कटाची आमटी बनवण्यासाठी साहित्य घेतलं आहे. कोथिंबीर, लसूण, थोडंसं खोबरा आणि एक कांदा. डाळ शिजवून काढलेला पाणी आहे डाळीचा. आपण आता याच्यावर थोडा खोबरा भाजून घेणार आहे. आपण कांदा भाजणार आहे. त्यासोबत आपण थोडा लसूण पण घातलेले. कांदा आपल्याला असं भाजून घ्यायचा आहे, पूर्ण त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आपलं मिश्रण सगळं भाजलेलं आहे. आता आपण काढून त्याला मिक्सरला लावून घेऊ. आपण टोप तापत ठेवलाय, भांड्यात ठेवलाय. त्याच्यामध्ये आता मी तेल घालून घेते 1 चमचा. त्यावर मी जिरा घालून घेते. 1 चमचा मी जिरा घातलाय. 1 चमचा मोहरी घातलाय. गरम मसाला घालते 1 चमचा. थोडीशी हळद घालते आणि लाल तिखट घालते. आपण मिक्सरला फिरवलेला वाटण घालते. आता आपल्याला ही डाळ घालायची. डाळीला आपण 1 उकळी काढून घेऊ. मी चिंचेचं पाणी घालते. थोडा मी गूळ घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर घालते. चवीपुरतं मीठ घालते. ही कटाची आमटी आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो आणि पुरणपोळी बरोबर पण खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता आपली कटाची आमटी कशी झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत तुम्ही पुरणपोळीचा व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन लवकरात लवकर तो पण व्हिडिओ बघून घ्या.